नमस्कार मित्रांनो, योग मोटर्समध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलो आहे 2023 ची इर्टिका ZXi CNG कंपनी फिटेड गाडी. बघू शकता एकदम क्लीन आणि सुपर टाईट कंडिशनमध्ये मास्टरपीस. गाडीचे किलोमीटर झाले 30,000 फक्त. गाडी बघू शकता. अजून गाडीला तुम्हाला अलॉय व्हील्स भेटणार आहेत. टायर कंडिशन बी छान आहेत. फ्रंट साइड इंटिरियर बघू शकता. सीट ॲडजस्टेबल आहे, स्टेअरिंग ॲडजस्टेबल आहे, 2 एअरबॅग आहेत, रिव्हर्स कॅमेरा, ऑटोमॅटिक AC आहे, बटन स्टार्ट आहे गाडी, पॉवर मिरर, पॉवर विंडो, मिडल रो बघू शकता, रिअर AC, बॅक साइड बघू शकता. एकदम क्लीन कंडिशन मध्ये, टेक अँड ड्राईव्ह कंडिशन. रिअर वायपर भेटणार आहे. गाडीची प्राइस 11,30,000 रुपये कोट करतोय, निगोशिएबल.